जम्मू आणि काश्मीरमध्ये पाकिस्तानकडून रात्री करण्यात आलेल्या हल्ल्यात गोळीबारामुळे अनेक निर्दोष नागरिकांचा बळी गेला। या जम्मू आणि काश्मीर प्रशासकीय सेवेतील एक समर्पित अधिकारी राजकुमार थप्पा यांचाही मृत्यू झाला। या दुःखद घटनेवर जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री कार्यालयाकडून शोक व्यक्त करण्यात आला। मृतांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची मदतही जाहीर करण्यात आली आहे। मुख्यमंत्री कार्यालयाच्या अधिकृत ट्विटर खात्यावरून करण्यात आलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय की निर्दोष नागरिकांचे प्राण गेल्याने आम्हाला अत्यंत दुःख झालंय। माझे सरकार आपल्या जनतेची हानी कमी करण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करतायत। कोणतीही भरपाई कधीच एखाद्या प्रिय व्यक्तीची जागा घेऊ शकत नाही किंवा कुटुंबावर झालेली मानसिक आघात भरून काढू शकत नाही। मात्र सहानुभूती आणि एकजुटीचा भाव म्हणून मृतांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची मदत दिली जाईल, असं या निवेदनात नमूद करण्यात आलंय। ऑपरेशन सिंदूर संदर्भातील सगळ्या अपडेट्स आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी सरकारने आम्हाला सबस्क्राइब करायला विसरू नका।